हाय फ्रेंड्स, आज आपण सुजी म्हणजे रव्यापासून शेवाचे लाडू कसे बनवायचे आहेत ते पाहणार आहोत। ते पण गुळाचेच कसे पाहिजेत कसे, त्याचे प्रमाण म्हणजे मी तुम्हाला पाच वाटी रवा घेतला, पाच ग्लास रवा घेतला तर एक ग्लास तेल, पाच वाटी रवा घेतला तर एक ग्लास तेल अशा प्रकारे मध्ये मोहन टाकायचं आहे, म्हणजे मध्ये तेल टाकायचं आहे। आता मी इथे छोटी वाटीने घेतलेलं आहे, त्या वाटीने मी अडीच वाट्या रवा घेतलेला आहे, तर आपल्याला अडीच वाटीला अर्धी वाटी तेल टाकायचं आहे। पूर्ण हे तेल आपण हे सगळ्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजण करून घ्यायचं आहे पूर्ण। याप्रमाणे प्रमाणाने जर आपण तेल टाकलं तर आपल्याला हे बिघडणार नाही, कोणतेही आपण पदार्थ यापासून बनवू शकतो। आपण हे असं मुटका व्हायची गरज नाही, काहीच नाही, फक्त आपण वाटीचे प्रमाण किंवा ग्लासचं प्रमाण जे पण आपण घेतलं त्याप्रमाणाने आपण हे व्यवस्थित मोजलं पाहिजे। आता आपण हे मळून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं पाणी किंवा दूध आपल्या इच्छेनुसार आपण टाकू शकतो, पाणी देखील टाकू शकतो, काहीच हरकत नाही। पाण्याने देखील हे थिंबलं तरी पण ठिसळ होतात। पाणी मात्र एकदम व्यवस्थित, असे पाणी असो दूध असो ताकद तिंबत तिंबतच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, नाहीतर मग हे पूर्ण मऊ झालं तर मग सगळंच बिघडून जाईल। हे पहा, जास्ती मऊ लागत नाही, जास्ती घट्ट लागत नाही, मध्यम असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। आता यामध्ये हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये आता पाणी ॲड करायचं नाही अजिबात। हे तिंबल्यानंतर आपल्याला याला 10 ते 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे, मग आपल्याला याचे जे पण काही पदार्थ करायचे आहे ते व्यवस्थित येतात। आता आपण आज शेवचे किंवा मुजण्याचे जे आपण लाडू म्हणतात ते करणार आहोत। हे पहा, आता मी याला 15 ते 20 मिनटासाठी असं झाकून ठेवणार आहे। हे पहा, 10 ते 15 मिनिट झालेलं आहे। आता आपण याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, याचे आपण छोटे छोटे असे लांब लांब काड्या करून घ्यायचे आहेत। मुदण्या करायचं असेल तर मुदण्या करू शकतो, जे आपल्याला हवं असेल ते करू शकतो। हे पहा, हे असे लांब लांब आपण शेव करून घ्यायलो, खूप फास्ट होतात हे, खूप पटकन होतात हे, प्रवासामध्ये देखील आपल्याला घेऊन जाऊ शकतो आपण। हे 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहते। याचे आपण मुदण्या देखील याच पिठाचे आपण बनवू शकतो, मी तुम्हाला एक बनवून दाखवत आहे। हे पहा अशा प्रकारे, हे देखील आपण सपक देखील करू शकतो, गोड देखील करू शकतो अशा प्रकारे। मी पण फक्त शेवच करणार आहे। हे अशा प्रकारे आपण सगळी शेव करून घ्यायची आहे आणि गोल्डन ब्राऊन कलरचे आपण तळून घ्यायचे आहे। तेलाचा जर समोहनमध्ये म्हणजे साठा जर व्यवस्थित असेल तर आपलं हे बिलकुल फोडी म्हणजे वरी असे बिलकुल फोडी आल्यासारखं फुगल्यासारखं येणार नाही, ठिसूळ होतील आणि एकदम खायला पण छान लागतील। पण मात्र प्रमाण याच मी ज्या प्रमाणाने सांगितले त्याच प्रमाणाने आपण करायचं आहे। आता आपण हे व्यवस्थितपणे तळून घेऊया। हे टाकते वेळेस गॅस फुल पाहिजे, त्याच्यानंतर आपण थोडंसं कमी करायचं आहे, जास्ती पण कमी करायचं नाही। हे आपण सगळे तळून घेऊया। आपण पहा, एकदम व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन कलरचे हे आपले शेव तळून झालेले आहे, सपक काढे, एकदम सॉफ्टनेसपणा आलेला आहे। सॉफ्टनेसपणा कशामुळे आलेला आहे, आपलं प्रमाण व्यवस्थित पडलेलं आहे त्यामुळे सॉफ्टनेसपणा। असं प्रमाण जर बिघडलं तर मग हे वरी छोटे छोटे असे फुरळ आल्यासारखे येतात, हे अगदी व्यवस्थित खायला देखील ठिसूळ लागतात। हे आपले एवढे तळणं झाले, हे करणं झालं, आपण हे लगेच तळायला घेऊन घ्या, त्याच्यानंतर आपल्याला याला गुळाची चाचणी कशी करायची ते पाहूया। हे पहा, आपण जे शेवचे लाडू करणार होतो म्हणजे जे आपण शेव करून घेतलं होतं त्याला गूळ लावणार होतो, ते कसं त्या जे शेव आहे त्याचे एकाचे दोन भाग करायचे, दोन तुकडे करायचे आणि आपल्याला चाचणी करायची आहे। गूळ घेतलेला आहे मी इथं जवळपास 150 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। पाणी हे अगदी थोडंसं टाकायचं आहे, जवळपास अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, जास्ती पाणी नाही। आपण साखरेची चाचणी कसं करतो, साखर भिजेपर्यंत पाणी टाकतो गुळाला, तसं नाही करायचं। आणि ही चाचणी आपल्याला आता कशी बघायची ते पण सांगते। याला 2 तारी पाक लागतो,
आणि सोपी पद्धत देखील मी तुम्हाला सांगणार आहे। अगोदर हे आपलं गूळ मेल्ट झाल्यानंतर मग आपण पुढचं पाहूया। हे पहा, हे आपलं गूळ थोडंसं पाणी टाकलं की मेल्ट होतं। मेल्ट झाल्यानंतर परत आणखीन थोडा वेळ आपल्याला याला शिजून घ्यावं लागतं। चाचणी व्यवस्थित झाली तरच आपले हे शेवचे लाडू किंवा शिरा लावलेले शेव व्यवस्थित होतात। फक्त चाचणीवरच अवलंबून आहे। दुसरीच देते। हे पहा, हे आपली चाचणी झाली आहे। आता ते कसं पाहायचं, हाताने आपल्याला चटका बसतो त्यामुळे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे। आता हे पाक आपण उलथण्याने घ्यायचं आहे आणि त्या पाटी वाटीमध्ये असं आपण टाकायचं आहे। वाटीमध्ये असं व्यवस्थित बसलं पाहिजे, एकदम पसरलं नाही पाहिजे। हे पहा, आपण पाहू शकतो ते व्यवस्थित आपला पाक झालेला आहे। आता ही चाचणी आपण त्या शेव जे आपण केलेलं आहे त्याच्यावरती टाकायचं आहे आपल्याला। हे आता गॅस बंद करून टाकायचं आहे। असं झालं की आपण गॅस चालू नाही ठेवायचं, चालू ठेवल्यामुळं काय होतं, मग चाचणी कडक होईल आणि आपले हे शेव व्यवस्थितपणे मिक्स होत नाहीत। आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, याला एकजीव म्हणजे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे। हे पहा, हे आपल्याला सतत थोडा थोडा वेळाने हलवायचं आहे, म्हणजे सगळीकडून एक व्यवस्थित असं आपलं हे पाक लागलं जाईल। आणखीन 2 मिनिटांनी आपल्याला हलवायचं आहे कंटेनरमध्ये। हे पहा, हे अशा पद्धतीचं झाल्यानंतर आपल्याला याचे अशा पद्धतीचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत। गरम गरमच बनवायचे आहेत, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि बनवायचं। हे एकदम परफेक्ट असे आपले झालेले आहेत। हे पहा, आपले शेवचे लाडू तयार झालेले आहेत। एकदम मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत। अशा पद्धतीने केलं तर आपले लाडू पण बिघडणार नाहीत। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।